आता आमची 11 वाजता सोशल मीडिया टीमची बैठक आहे. त्याच्यानंतर 11:30 वाजता उत्तर गोवा लोकसभाच्या संचलन समितीची बैठक प्लस त्याच्याबरोबर जे विस्तारक लोकसभेत उत्तर गोव्यात आहेत त्यांची बैठक आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी मग दक्षिण गोव्यात अशाच बैठक आहे. ही बैठक 8 दिवसाआधी ठरलेली, कारण प्रवास असतो. आमचे ऑर्गनायझेशन जनरल सेक्रेटरी त्यांचा 8 दिवसाआधीच आम्हाला मेसेज आलेला की पूर्वी ते यायचे होते 17 तारीखला. त्यावेळी आमचे कार्यक्रमामुळे आम्ही त्यांना म्हटलं की थोडा पोस्टपोन करा, त्यामुळे ते आज येत आहेत आणि संध्याकाळी ते परत जाणार. दिवसभराचा पूर्ण कार्यक्रम त्यांचा इकडे गोव्यात आहे. 3 वाजता मीनाक्षी लेखींचा युवा मोर्चाचं संमेलन आहे. ते 3:30 वाजता सुरू होईल दक्षिण गोव्यात. त्याच्यानंतर फिश वेंडर बरोबर त्यांच्या बैठका आहेत. मग पत्रकार परिषद आहे. असे बरेच कार्यक्रम त्यांचे पण आहेत. पर्रीकरांची तब्येत कशी आहे आता? रात्रीपर्यंत माहिती मिळाल्याप्रमाणे त्यांची तब्येत स्थिर होती. दिल्लीची डॉक्टरची टीम पण आहे, त्यांच्या देखरेखाली ते आता आहेत. आमदार नाही आहेत याच्यात. सोशल मीडियाची टीम आमची असते ती आहे. मग त्याच्यानंतर उत्तर गोवा लोकसभेची संचलन समिती आणि विस्तारक, त्याच्यात एक कोणी आमदार असू शकत नाही. त्या समितीत मला वाटतं नसणार कोण आमदार. असेल तर फक्त आमची सभापती असू शकेल. 11:30 आहे.